दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। आपल्याला नेहमी घरात लागणारा चिवडा म्हणजे डाएट चिवडा, पण थोडंसं तेल वापरलेलं आहे आपण या चिवड्यासाठी, कारण एकदम ऑइल फ्री केला की तेवढी टेस्ट येणार नाही असं मला वाटलं। तर आपण करणार आहे असा हा डाएट चिवडा। बघा, अतिशय चवीला छान, कमीत कमी साहित्यात आणि मस्त चिवडा आपण करणार आहे। चला तर पाहूया आपण याच्यासाठी काय केलेलं आहे ते। डाएट चिवड्यासाठी आपण भाजके पोहे घेतलेले आहेत। वेगवेगळ्या प्रकारचे भाजके पोहे मिळतात, एक बरेच प्रकार असतात त्यामध्ये, पण गोल, उभे, आडवे, लांबडे मी असेही घेतलेले आहेत। चाळून घ्यायचे पोहे पहिल्यांदा। स्वच्छ केलेले पोहे आपण कढईमध्ये गरम करून घ्यायचे आहेत। अर्धा किलो पोहे आहेत हे। बारीक मध्यम गॅसवरती 5 मिनिट आपण असे हलवायचे चांगले, म्हणजे आपला चिवडा कुरकुरीत होईल। आपले पोहे गरम होईपर्यंत आपण चिवडा मसाला करून घेऊया। इथे मी 3 टेबलस्पून धणे आणि 2 टेबलस्पून जिरे असे घेतलेले आहेत चिवडा मसाल्यासाठी। त्यानंतर आपल्याला हिंग एक अर्धा चमचा पुन्हा आपण वापरणार आहे। त्यानंतर हळद, काळं मीठ किंवा पादेलोण पावडर आपण घेतलेली आहे, ही 1.5 चमचा घेतले मी। खूप खारट असतं, बेतानेच घ्यायचं। त्यानंतर हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या अशा साधारण आपण 5-6 घेतलेल्या आहेत या। आणि पिठी साखर किंवा साधी रेग्युलर साखर, कारण ती बारीकच होणार आहे, ही आपण अर्धी वाटी घेतो अर्धा किलोच्या चिवड्यासाठी। अर्धा किलो भाजके पोहे आपले गरम करत आहे आपण। असा सुकलेला कढीपत्ता आहे तो थोडा घेतलेला आहे। आता आपण चिवड्यासाठी साहित्य काय घेतलंय ते पाहूया। इथे आपण 2 टेबलस्पूनच फक्त तेल घेतलेलं आहे। इथे तुम्ही करडई तेल किंवा ऑलिव्ह ऑइल वापरू शकता, मी करडई तेल घेतलेलं आहे। त्यानंतर काजू घेतलेले आहेत आपण 50 ग्रॅम, खोबऱ्याचे असे पातळ काप, बटाटा किसतो स्लाइस करतो त्या किसणीने करून घेतलेले आहेत मी, पातळ होतात। त्यानंतर आपण अर्धी ते 1 वाटी शेंगदाणे, नंतर फुटाण्याची डाळ घेतलेली आहे। इथे आपण तीळ 1 चमचा, हिंग आणि हळद, आणि आपण मसाल्यामध्ये बाकीचं सगळं मीठ वगैरे घातलेलं आहे। आता इथे आपण 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तीळ घालायचे। तापलंय तेल चांगलं, तीळ असे छान उडायला पाहिजेत। त्यानंतर हिंग, हळद, फुटाण्याची डाळ भाजून घेतलेलं आहे आपण। शेंगदाणेही हे भाजलेले आहेत, म्हणजे आपल्याला जास्त वेळ तेलात परतावे लागणार नाहीत। खोबरंही थोडं मी गरम करून घेतलेलं आहे। अगदी 2 मिनटं परतायचं। असेच दिवाळीचे छान छान आपल्या भरपूर रेसिपी आहेत, तर अपर्णास किचन दिवाळी रेसिपीज नक्की पहा। कढीपत्ता पण आपण असं लगेचच घालायचा, म्हणजे तो चांगला कुरकुरीत होईल। आपण मसाला करतानाही थोडा कढीपत्ता घातलेला आहे, पण आत्ताही घातला की छान दिसतो। बघा, माझी मैत्रीण म्हणते वास खूप सुरेख येतं। आपल्याला चिवडा म्हटलं की अगदी आपल्या शेजारी पाजारी सुद्धा वास जात असतो आपले। आता काजू आपण यामध्ये घालूया। अगदी सुरुवातीला घातले नव्हते मी, लवकर रोस्ट होतात काजू। आता आपण जो मसाला केलेला आहे त्यातला थोडा थोडा मसाला आपण यामध्ये घालणार आहे। सगळं हे 5 मिनटं बघा परतून चांगलं झालं आहे। कढीपत्ताही कुरकुरीत झाला आहे, आणि मुख्य म्हणजे आपण सगळं भाजलेलं घेतलं होतं। डाळे, शेंगदाणे, खोबरं हे तिन्ही भाजून घेतलं होतं। हा असा मसाला आपण घालायचा आणि निम्मे पोहे घालायचे आहेत यामध्ये। पोहे तुम्ही ओव्हन असेल तर मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेत, नुसते मायक्रो पॉवरला 5 मिनिट गरम करा, मध्ये थोडेसे हलवा, छान गरम होतात मायक्रोवेव्हमध्ये पण। आणि पावसाळी हवा आहे त्यामुळे पॅकिंग कसं करायचं तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात की तुम्हाला सगळे त्याचे ट्रिक्स कळतात। पुन्हा आपण हा बाकीचा मसाला घालूया आणि त्यावरती पोहे, भाजके पोहे बघा तुमच्या गावात कसे मिळतात, आमच्या इथे सांगलीमध्ये खूप चांगले चांगले प्रकार असतात पोह्याचे।
असं आता मिक्स करायचं आहे. खाली पण बराच चिकटलेला असतो आपल्या कढईला पातेल्याला, तर असा म्हणून व्यवस्थित वर उचलायचा. व्यवस्थित मसाला मिक्स व्हायला पाहिजे. आहा, मस्त चव वाटते. वासही फार मस्त येतोय ना. हां, दोन्ही हाताने असं आपण हे 2 चमच्याने हलवायचं आहे. बघा, जर असा हात लावता येत नाही आपल्याला चिवड्याला. मोठं जास्त क्वांटिटी असेल तर मोठं पातेलं घ्या तुम्ही. आणि दिवाळीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा आहे. मस्त फराळ करा. काही शंका वाटली तर मला नक्की फोन करा. आपला चिवडा तर तयार झालेला आहे. आता हा पॅक कसा करायचा, कारण पावसाळी हवेत पदार्थ मऊ पडू शकतो. पूर्ण झाल्यानंतर, गार झाल्यानंतर आपण हा चिवडा असा घ्यायचा आणि प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची. गार चिवडा माझा गार झालेला आहे आणि हा गार झालेला चिवडा आपण आता असा पिशवीत भरायचा आणि 2-3 अशा पिशव्या करून ठेवायच्या. लागेल तशीच फोडायची, म्हणजे तो कुरकुरीत राहणार. सगळाच एकदम हाताळून खराब होतो. असं पॅक करून ठेवायचे. तुम्हाला लागेल तसा तुम्ही सगळे 2-3 पिशव्या करून ठेवा.